काय सांगू तुमका, सध्या गरमो इतको वाढलो ना, काय पाणी पिऊन पिऊन दिवसभर पोट भरतात, जेवक नकोसा वाटता. जेवक बसला काय ताटात किती चांगली भाजी असली काय वायच काहीतरी आंबट चिबट होया असाच वाटता. असो कैरीचो ठेचो केलास ना काय तोंडाक चव येतली. कैरीचो देठ काढून घेतलंय, अर्ध्या कैरीची साला काढून किसून घेतलंय. मग एक वाटी शेंगदाणे साल तडकासर काढून घेतलंय. तव्यात वाईट तेल गळवलंय, आवडीप्रमाणे मिरची घातलंय, लसूण 7-8 पाकळे आणि वाईट जिरा घालून परतून गॅस बंद केले. थोडीशी कोथिंबीर घातले. शेंगदाणे आणि मिरची आवडीप्रमाणे घाला. सगळा भाजलेला खलबत्त्यात काढून घेतलंय आणि वाईच कुटून घेतलंय. मग त्याच्यात किसलेली कैरी आणि चवीपुरता मीठ घातलंय आणि परत सगळा ओबडधोबड कुटून घेतलंय. मस्तपैकी आंबट तिखट कैरीचो ठेचो तयार झालो. असो ठेचो खाल्लास ना काय तोंडाकच पाणी सुटतला, नक्कीच 2 घास जास्त जातले. तुम्ही पण असो ठेचो करा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमका अजून कैरीचे खयचे रेसिपी बघूक आवडतील ते कमेंट